हा बिझनेस इतका सोपा आहे की तुम्ही घरबसल्या सुरू करू शकता. मार्केटमधून फ्रेश फ्रुट्स घ्या, ते ब्लेंड करून नॅचरल प्युरी तयार करा, कोणतीही साखर किंवा केमिकल्स न वापरता. ही प्युरी डिहायड्रेट करा आणि त्यावर तयार होईल तुमचे हेल्दी फ्रूट रोल. लहान मुलांपासून फिटनेस लव्हरपर्यंत सगळ्यांना हे खूप आवडतं. हेल्दी स्नॅक्स म्हणून याची डिमांड खूप वाढते आहे. हा बिझनेस फक्त ₹5,000 सुरू होऊ शकतो आणि प्रॉफिट मार्जिन जवळपास 50% पर्यंत जाऊ शकते. हेल्दी प्रोडक्ट्स विकाल तर मार्केट आपोआप तयार होतं. जर तुम्हाला फुल रेसिपी आणि बिझनेस प्लॅन हवा असेल तर कमेंट करा फ्रूट आणि मला फॉलो करा अजून पॉवरफुल बिझनेस आयडियांसाठी.